नमस्कार, मी लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवूया धाबा टाईप चिकन। त्याच्यासाठी आता साहित्य घेतलंय। इथे आपण 750 ग्राम चिकन घेतलंय, साफ करून धुवून। मीठ घेतलंय चवीपुरतं, 1 चमचा आला लसूण पेस्ट घेतली, 1 चमचा लाल तिखट घेतलाय, 1 चमचा हळद पावडर घेतली। आता आपण चिकनला मसाला लावून घेऊया। मीठ टाकलंय, आता लाल तिखट टाकते, हळद पावडर टाकते, आला लसूण पेस्ट। आता आपल्या चिकनला मसाला लावून झालाय। आता आपण फ्राय करून घेऊया। तवा ठेवलाय, आपण चिकन भाजून घेऊया। तेल टाकूया। आता आपण तेल गरम झालंय आपलं, आता आपण चिकन टाकूया। आता आपलं चिकन भाजून झालंय। आता आपल्याला चिकनचं फोडणीला घालायचं साहित्य लागणार आहे, ते आता आपण बघूया। 2 चमचे धना पावडर घेतले, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, लाल तिखट घेतलाय 1.5 चमचा, आला लसूण पेस्ट घेतली आहे 1.5 चमचा, बारीक चिरून 2 मिरच्या घेतल्यात, 3 कांदे घेतलेत कापून बारीक, आणि 2 टोमॅटोची प्युरी घेतली आहे। कढई ठेवली आहे, कढई गरम झाली आहे। आता आपण तेल टाकून घेऊया फोडणीसाठी। 2 चमचे मी तेल टाकते। तेल गरम झालंय, आता आपण कांदा टाकून घेऊया। कांदा आपला भाजून झालाय, आता आपण मसाला टाकून घेऊया। धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट टाकते। कांदा आणि मसाला भाजून झालाय, आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊया। बारीक चिरलेली मिरची टाकते, चवीपुरतं मीठ, आपला सगळा मसाला भाजलाय, टोमॅटो कांदा वगैरे सगळा। आता आपण चिकन पीस टाकून घेऊया। आता आपण पाणी टाकून घेऊया। आता आपल्या चिकनला उकळी आलेली आहे, तर आपण कोथिंबीर टाकून घेऊया। आपलं चिकन झालंय, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आपलं धाबा पद्धतीत चिकन तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की द्या, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।